रवा डोसा। बोलमध्ये अर्धा कप बारीक रवा, अर्धा कप तांदळाचं पीठ, पाव कप मैदा, एक बारीक चिरलेला छोटा कांदा, एक चिरलेली हिरवी मिरची, 2 टेबलस्पून चिरलेली कोथिंबीर, 1 इंच किसलेलं आलं, 5 ते 6 कढीपत्त्याची चिरलेली पानं, अर्धा टीस्पून मिरपूड, अर्धा टीस्पून जिरं आणि चवीनुसार मीठ टाकूया। 1 कप पाणी टाकूया। मिक्स करूया। आणखी 1 कप पाणी टाकून मिक्स करूया। बॅटर थोडं घट्ट आहे, आणखी 1 कप पाणी टाकूया। बॅटर इतकं पातळ हवं। लीड लावून 20 मिनिटं ठेवूया। 20 मिनिटं झाली आहेत। बॅटर मिक्स करूया। रवा फुलल्यामुळे बॅटर थोडं थिक झालं आहे। त्यात अर्धा कप पाणी टाकूया। मिक्स करूया। बॅटर परफेक्ट झालं आहे। तव्यावर टाकताना बॅटर नेहमी ढवळून घ्या। हाय फ्लेमवर पॅन गरम झाला आहे। तेल लावूया। बॅटर टाकूया। गॅसची फ्लेम लो टू मीडियम वर करूया। डोसा करताना नेहमी लक्षात ठेवा की तवा एकदम गरम हवा आणि बॅटर तव्यावर टाकताना नेहमी ढवळूनच टाकायचं आहे। बॅटर टाकून झालं की गॅसची फ्लेम लो टू मीडियम वर करायची आहे। डोसा वरून जरा सुकला आहे, त्यावर तेल लावूया। तुम्ही तूप देखील लावू शकता। हा डोसा शिजण्यासाठी नॉर्मल डोशापेक्षा जास्त वेळ लागतो, त्यामुळे थोडा पेशन्स ठेवावा लागेल। डोशावर ब्राऊन स्पॉट दिसायला लागले आहेत। क्रिस्पी रवा डोसा रेडी आहे। याप्रमाणे सगळे डोसे बनवून घेऊया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।